नमस्कार, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये। तर आज आपण बघणार आहोत तुरीच्या दाण्यांची चटणी। तर यासाठी आपल्याला लागणार आहेत तुरीच्या शेंगा। तर बघा, ताज्या ताज्या अशा मी मार्केटमधून आज शेंगा आणल्यात। तर त्याचे हे मी दाणे हे काढून घेतले। तर 1 वाटी आपण तुरीचे दाणे घेतलेत। त्यानंतर आपल्याला लागणार 4 ते 5 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि चवीनुसार मीठ। तर सर्वात अगोदर आपण गॅसवर तवा तापत ठेवायचा आहे। त्यावर तुरीचे दाणे हे टाकायचे। दाणे छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे। दाणे भाजायला थोडा वेळ लागतो। छान असे लालसर होईपर्यंत हे दाणे भाजून घ्यायचे। तर बघा, आपले दाणे हे भाजून झालेत। तर आपण आता हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ। त्यानंतर तव्यावर आपण 4 ते 5 या मिरच्या घेतल्या होत्या, आपण त्या आता भाजून घेऊ। तर बघा, मिरच्या आपण भाजून घेतल्यात। त्या आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊ। त्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये मिरच्या, लसूण पाकळ्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठही यातच मिक्स करून घ्यायचे। तर हे आपण आता बारीक करून घेतलंय। त्यामध्ये आपण आता तुरीचे दाणे टाकूया। दाणे हे आपल्याला अगदी जाड बारीक असे बारीक करायचे। त्यासाठी आपण मिरची आणि लसूण अगोदर बारीक करून घेतले। तर आता दाणे आपण बारीक करून घेऊ। तर बघा, अशा प्रकारे आपण हे बारीक करून घेतले। तर यामध्ये आता आपण थोडं पाणी मिक्स करूया। तर बघा, या प्रकारे पाणी मिक्स करायचे। त्यानंतर गॅसवर मी कढईमध्ये तेल तापत ठेवले। पडीभर तेल घ्यायचे। तेल तापल्यानंतर त्यात मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, त्यानंतर यामध्ये लगेच आपण जे वाटण केलंय ते टाकायचे। तर हे छान असं मिक्स करून घ्यायचे। बघा, आपली फोडणी छान बसली आहे। त्यानंतर थोडं पाणी ॲड करायचे आणि पुन्हा हे मिक्स करून 1.5 मिनिटासाठी गॅस हा चालू ठेवायचा आहे। तर बघा, किती छान अशी आपली तुरीच्या दाण्यांची चटणी ही तयार होते। तर आता 1.5 मिनिट झाला आहे, आपण गॅस हा बंद करूया। तर आपली चटणी ही तयार आहे। पोळीसोबत खायला खूप छान लागते। तर नक्की करून बघा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। तर